मी पोटात असल्यापासूनच माझ्यावर सुरू आहे शरसंधान. मी पोटात असल्यापासूनच माझ्यावर सुरू आहे शरसंधान. माझी आईच बाबांना म्हणाली, मुलगा मुलगीचं करूया का निदान. माझी आईच बाबांना म्हणाली, मुलगा मुलगीचं करूया का निदान. ॲबॉर्शन करणं धोक्याचं आहे, ती वेळ तर केव्हाच निघून गेली आहे. ॲबॉर्शन करणं तर धोक्याचं आहे, ती वेळ तर केव्हाच निघून गेली आहे. अनुभवी आजी म्हणाली, कार्टी आयशीच्या मुळावर झाली आहे. अनुभवी आजी म्हणाली, कार्टी आयशीच्या मुळावरच आली आहे. नाईलाजाने का होईना पण जन्माला मी आले. नाईलाजाने का होईना पण जन्माला मी आले. 12व्या दिवशी सोपस्कार म्हणून माझे नामकरण झाले. 12व्या दिवशी सोपस्कार म्हणून माझे नामकरण झाले. सुरुवातीपासूनच वारसा हक्काने मिळाले ताईचे कपडे आणि ताईची बाहुली. सुरुवातीपासूनच वारसा हक्काने मिळाले ताईचे कपडे आणि ताईचे बाहुली. घरातलं माझं अस्तित्व सांगायचं तर मी फक्त होते ताईची सावली. घरातलं माझं अस्तित्व सांगायचं तर मी फक्त होते ताईची सावली. माझ्या मागे छोट्या आमचा वाजत गाजत आला. माझ्या मागे छोट्या आमचा वाजत गाजत आला. 7 पिढ्यात झाला नसेल तसा त्याचा बारसा साजरा झाला. 7 पिढ्यात झाला नसेल तसा त्याचा बारसा साजरा झाला. त्याची मजा आणि माझी सजा, त्याची मजा आणि माझी सजा, असे बालपण आमचे सरले. असे बालपण आमचे सरले. उच्च शिक्षणाचे स्वप्न लग्न होणार नाही म्हणून मी माझ्या हातानेच मातीत पुरले. उच्च शिक्षणाचे स्वप्न लग्न होणार नाही म्हणून माझ्या हातानेच मातीत पुरले. ताईच्या लग्नातच माझी दाखवादाखवी झाली. ताईच्या लग्नातच माझी दाखवादाखवी झाली आणि वर्षभरातच माझंही घर सोडून जाण्याची वेळ आली. आणि वर्षभरातच माझी घर सोडून जाण्याची वेळ आली. लोक होते कुजबुजत, सोन्यासारख्या पोरीच्या गळ्यात बांधला धोंडा. लोक होते कुजबुजत, सोन्यासारख्या पोरीच्या गळ्यात बांधला धोंडा. आजी मात्र म्हणत होती, भुकेला कोंडा नि निजेला धोंडा. आजी मात्र म्हणत होती, भुकेला कोंडा नि निजेला धोंडा. धोंड्याबरोबर संसार करताना इतिहासाची पुनरावृत्ती झाली. धोंड्याबरोबर संसार करताना इतिहासाची पुनरावृत्ती झाली. माझ्याही गर्भात परत आदिशक्ती आली. माझ्याही गर्भात परत आदिशक्ती आली. मुलगी नको मुलगी नको म्हणून घरात रोज कुरबुर सुरू झाली. मुलगी नको मुलगी नको म्हणून घरात रोज कुरबुर सुरू झाली. ॲबॉर्शनला जबरदस्ती केली तसं मी सासर सोडून निघाली. ॲबॉर्शनला जबरदस्ती केली तसं मी सासर सोडून निघाली. आता न होता मला माहेरचा आसरा, न सासरचा सहारा. पोटामध्ये लेक माझी आणि बाहेर वकवकल्या नजरांचा पहारा. पोटामध्ये लेक माझी आणि बाहेर वकवकल्या नजरांचा पहारा. पण माझ्या आईची चूक मी परत नाही केली. पण माझ्या आईची चूक मी परत नाही केली. म्हणूनच माझी लेक ह्या जगात सन्मानाने आली. म्हणूनच माझी लेक ह्या जगात सन्मानाने आली. विसरले त्या वडाच्या फेऱ्या, विसरले त्या वडाच्या फेऱ्या आणि सप्तपदीची पावले. उरले सुरले सारे जीवन आता माझ्या लेकीसाठी लावले. उरले सुरले सारे जीवन आता माझ्या लेकीसाठी लावले.